हाय फ्रेंड्स, रुपालीज किचन कट्ट्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत उपवासाचे मस्त चटपटीत कुरकुरीत वडे। तर त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी घेतली आहे 1 कप वरई। तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही वरई पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे। पाणी आपण पूर्ण काढून घेणार आहोत। इथे या कढईमध्ये मी घेत आहे 2 कप पाणी। या पाण्यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ। पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण आता धुतलेली वरई घालूयात। तर आपण ही वरई ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत, ह्याचा भात बनवणार आहोत। तर संपूर्ण वरई घातल्यावर एकदा आपण ही व्यवस्थित हलवून घेऊयात आणि त्यानंतर आपण आता यावर ताट ठेवूयात। गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवत आहे। एक 7 ते 8 मिनिटांनी आपण चेक करूयात। तर तुम्ही इथं पाहताय हा वरईचा भात इथं छान शिजला आहे। आपण आता गॅस बंद करून हे थंड होऊ देऊयात। थंड झालेल्या वरईच्या भातामध्ये मी घालत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, ओल्या खोबऱ्याचे काप। तुम्ही तो ओलं खोबरं किसूनही घालू शकता। त्यानंतर एक हाफ टीस्पून किसलेलं आलं। आपण आता यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून दही आणि त्यानंतर घालूयात दाण्याचा कूट। तर एक 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट मी ह्याच्यामध्ये घालत आहे आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यावर सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत मीठ। तर चवीपुरतं मीठ आपण आता ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे सर्व आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथं वड्यासाठी लागणारं मिश्रण आपलं तयार आहे। लिंबा आकाराचे आपण छोटे छोटे वडे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आणि ते आपण तेलामध्ये तळणार आहोत। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे। आपण आता हे वडे तळून घेऊयात। तर एकाच वेळेस खूप जास्ती वडे तळायचे नाही। कढईच्या साईजनुसार तुम्ही छोटे छोटे एक 6 ते 7 वडे एका वेळेस तळू शकता। सगळ्या बाजूनी एकसारखे भाजून घ्यायचे। मस्त गोल्डन कलर येतोपर्यंत हे वडे तळून घ्यायचे। ह्या वड्यांसाठी आवर्जून वरईचा भात न शिजवता आपण शिल्लक राहिलेला भात देखील यूज करू शकतो। वडे छानच होतात। तर इथं हे वडे मस्त क्रिस्पी तळून घेतले आहेत। आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले वडे तळून घेऊयात। तर इथं आपले उपवासाचे वडे रेडी आहेत। इथं मी एक वडा तुम्हाला फोडून दाखवते। मस्त क्रिस्पी आणि टेस्टला छान असे हे झाले आहेत। अशा पद्धतीने उपवासाचे वडे तुम्ही घरी नक्की बनवून पहा आणि ते कसे झाले हे मला आवर्जून सांगा। तुम्हाला आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर रुपाली किचन कट्टा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर तोही सबस्क्राइब करा। चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीज सोबत। तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर।